तू शेअर कर लाईव्ह आहे व्हिडिओ लाईव्ह आहे शेअर कर शेअर लाईक 7 सिद्धू सिद्धू लाईक 7 ओपन कर शेअर कर लाईव्ह शेअर लाईव्ह हा ना कोकणी टीव्ही कोकणी टीव्ही म्युझिक गाण्याला बरोबर ओके
तुझे पार्टीची सेवा केल्याचे पालन घ्या. चुकला बिकला ते माफ करून दे आणि येता ते फुडल्या वर्सा आनीक बरे करून सेवा करून घे आणि आमच्या भुरग्यांची सेवा केला तिची सगळ्यांची बरेच जाऊन दे आता जॉब लागून दे. गणपती बाप्पा वो क्या कर रहे पापा, ये कर रहा हूँ
सिद्धू गरवला लगा क्या नहीं उसमें का हॅपी गणेश तुमच्या सगळ्यांक आयज 5वो दिवस आणि गणपती होता घरा आणि पावसूय बरो पडपाक लागला आता वास्को म्हणतात थंय हांगा गोंयांत भरपूर पावस पडपाक लागला तरी पूण गणेश विसर्जनाची तयारी आता फुल चालू आहे आता आरती झाली आता बाकी सगळे तुमका पळोवंक मेळटले आता प्रसाद घेऊया आणि सगळे हॅपी गणेश म्हणा सगळे हॅपी गणेश ओके प्रसाद दाखव तुम्हाला पाहुण्याचे गेला ना आपे खाओ प्रसाद दाखव खाई गेलो घ्या सगळेजण दर्शन घ्या गणपती बाप्पाचे आजचो व्हिडिओ हांगासर आता समाप्त करता बाकी सगळे तुमकां पळोवपाक मेळटले नायक 78 आमच्या हिंदी चॅनलाचेर आणि कोंकणी टीव्हीचे तुमकां शॉर्ट्स सगळे पळोवपाक मेळटले गणपती बाप्पा मोरया.